8 और 10 ये देखो गाइस अपने ऊपर ने भी लाए तो हाँ गाइस ये अच्छा मछली है उधर ये देखो गाइस ये मदद हो और गाइस बाम का तो कुछ ज्यादा पता नहीं और लेकिन देखो गाइस यहाँ पर मरल गाइस मदल गाइस ये देखो और एक मदल और एक केले की फिर मरल गाइस बहुत बांधा है गाइस हमारे पास तो पकड़ देखो बांधा बोलते ही बीच वाला बांधा फिसल गया ये देखो बहुत बांधा है जिसका तालाब में हो गया लेकिन पकड़ने नहीं देते लोग इधर अगर तुम्हारे मित्रांनो आणि उंदरे डॅम मध्ये आज 7 वाजे बस आहे काढा आणि वांबट इथं एक पहिली दुसरी तिसरी लोक काही नाही असे जाळे वर वरडे मित्रांनो नाही तर वांबट म्हणजे वांबट निघते रे वांबट आहे याच्यात पण जाळे ठेवीन झालेत लोक बरोबर जण जाळे फाडायला लागलेत फाडावी लागलेत बघावी लागलेत वांगट्यावी काढून काढून म्हणजे कापून न्याय लागलेत जाळे चला आजच्या दिवसाची पहिली बवणी ओढतो ही पहिली बवणी आणि मित्रांनो फायनली आजच्या दिवसाची पहिली बवणी खरं टाकली चला ही दुसरी बॅक टू बॅक वांबट होती बघा काय करावं बॅक टू बॅक वांबटला आमचे जाळे इथून वर दिसायले ते बघा हे बाहेर फिशिंगला आल्यावर असं होतं बघा काय म्हणत हे कडलं कायला जाळे वर ओढून घेतले जाळे मी आजच्या दिवसात दुसरी वांबट काढायला लागलाय म्हणून फाटलं इथं आजच्या दिवसाची दुसरी वांबट मित्रांनो चला टाकली आणि आता भरदा आला दुसरी वांबट बी होती पण काय सगळं नुकसान केलं लोकांनी समजा ये बघ इथं किरण भाऊ लापी काय किरण झाले का चिलापी आली तर गळ झाले का गळ बर बर झाले आमचे जाळे वर आहे तिकडं जाळे वर आहेत म्हणलं या इकडे वर वर काय वरडे असतील कोणतरी फायनल मित्रांनो आजच्या दिवसात तिसरी वांबट टाकली खड्यात मेंढवणी वर वर वरडे पाय आता बघू 4 नंबरची वांबट कशी घ्यायची तर अरे खरं हे काय वर जाळे दिसत का तुला येते जलवा कट्ट्यावर पाय ये गाइस आपण डाले गाइस ये क्या बोले गाइस ये गाइस क्या है और उधर गाइस मैंने हुक्म बदल मिल गई है मदल मदल मिल गई ये गाइस ऊपर जाने थे मैंने पानी में डाल दिए भाई ओ उधर से मछलियाँ निकालते आ रहे हैं ओ उधर कैसे भाई और यहाँ पर जलवा कटाना है जो कि बड़ा ये ऐसा लॉस कार्यक्रम है इधर ऐसा गाइस
ये आ गया मतलब बीच नहीं गाइस कुछ इधर। कुछ ही नहीं गाइस। ये यहाँ पर भद्दा आ गया। अरे भाई ये देखो गाइस कैसे कच्चा करके डाले यार। और गाइस बदल गए ये पांडा। इसका मुंडा मोड़ा हमने। हाँ, जो कि मैंने आपको दिखा दिया था। मनफों को मॉडल मिल गई। और आगे मछली है उधर। ये देखो गाइस ये गाइस मॉडल अलग रख देते हैं अलग। क्योंकि ये गल की है जाले की है। ये देखो ये डाले डालती मैंने खड़े में और पीछे पर देखती। बंदी आने पाहिजे अशा लोकांना तिथे तर एक उगी आहे आणि इथं वांबट. हे जो आंबट मित्रांनो काय काठाला वाढव काय वाचणारी मला पण जाळे होते आपले ते वडले तर लय मस्त वांबट निघत होतं मित्रांनो. लय बघ जाळी फाटली. आजच्या दिवसात 4 नंबरची वांबट. 4 नंबरची तेल टाकून ठेवले. तिला पियाली काढली भत्ता. अजून बी केला पाहिजे. गुगळी आणि वांबट गुगळी वांबट गुगळी करायला लागले म्हणून खायच्या लिस्टमध्ये ही बी टाकली खाल्ल्यात ही वांबट. आजच्या दिवसाची 5 नंबरची मित्रांनो. 5 आता लोक कमीत कमी 10 ते 15 वामटा निघले असते. कमीत कमी आता लोक कमीत कमी 15 वामटा निघले असते मित्रांनो 100%. कारण की इथून इतक्यात मला ह्याच कटाची जास्त गॅरंटी होती. कारण की दगडाचं रान होतं पुरं. जसं की तुम्ही बघितलं असाल पाठाभर जाळ्यात 3 वामटा निघली होती. पुढं बघितलं तर बस कार्यक्रम खतम. आता बघ आजच्या दिवसात 6 नंबरची कामाच्या बघ कोणती नाही काढायला लागले मी काढली. काय फक्त 5 आमची आता नेमकी गुटलेली वांबट फ्रेश वांबट आहे. या शाळेत थोडी मदत होती आमचे मित्रांनो. तिथे इतकी सक्सेस होते की नाही. खड्यात ही वांबट अशा गवतात. हे बघा असे गवत काढली आणि दिली सोडून. कारण की ते दिवसाची आपल्याला आम्ही घेत नाही. 7 नंबर
मेन जाग्यावरच जिथं आंबट जास्त पडायचं होतं तिथून जाळं काढून घ्यायचं. तिथं इकडे बी सगळे जाळे बरोबर इकडे बी. आणि कसं ज्या लेवलला वामटाचं होतं त्या लेवलला जाळेच ठेवतात. त्या लेवल ते बघ त्या तिकडं माणसं आहेत त्याच्याकडे ते पाहिजे नाव त्याला काय नाही ते किती काय खालतात ते वरून फेकतात जाय. तिला काढून सोडून दिली हे तर भद्दा. बघा मित्रांनो अशा हाला असते आणखी कोणी दाये बी काढून येते आणि कोणी माशा काढून येते कोणी दाये फाडून टाकते कोणी वामटीत काढून येते. 51 वामट निघल्यापासून आमच्या मागे चालू आहे. झाडेच काढायला लागले वापटात फाडून गावाकडे आमच्या आता काय असं म्हणलं काय इकडे काही उपयोगच नाही इकडे. आजच्या दिवसाची 7 और गाइस बाम का तो कुछ ज्यादा पता नहीं और लेकिन देखो गाइस यहाँ पर मरल गए. ये देखो और एक मरल और एक केले की मरल है गाइस. बहुत बांड है गाइस देखो बांडा बोलते बीच वाला बांडा फिसल गया. ये देखो बहुत बांड है गाइस इसका तालाब में हो गए लेकिन पकड़ने नहीं देते लोग इधर. पकड़ने नहीं देते. 2 निकल गए गाइस. इस साइड डाले को 5 बोटी हुई तो बस कमाल हो जाता था. लेकिन अभी तक भी 8 नंबर की बाम नहीं आई. अभी तक भी 8 नंबर की नहीं आया. सिर्फ आज के दिन 8 नंबर की गई. 8 नंबर की फाइनल गाइस ये इधर 8 नंबर आ गई गई फाइनली. 1.5 किलो जाला नील हो गया गाइस. गोंजाई थी उसमें. गोंजी ही गई. गोंजाई थी 25 गोंजी निकली गाइस. 25 गोंजी 25 गोंजी गई. और ये फाइनल 8 नंबर की फाइनली गई. 8 नंबर की मुंडी खोद दी मन भावने जाकर मुझे देखने को मिला 8 नंबर का. हो गई. और इसके बाद आएगा मन भोग फेवरेट नंबर 9 नंबर. 9 गई. चलो लेकिन 9 आएगा नहीं आएगा यार निकलेगा इस वीडियो में एंड तक जरूर बने रहिए. आ गई. और यार प्लीज सब्सक्राइब कर दो यार. देखो नींद गई. ऐसी परेशानी हो रही है हमारी. जाने का कितना नुकसान कर दिया है. जाने का ये गच्चा बल्तिया मन चले. नंबर गई. आजा 9 नंबर चल. ये देखो यहाँ से भी बाम यहाँ से भी गई. अभी तक हमारी 25 बाम जा चुकी है. 9 नंबर और ये 9 10 7 में गई. 9 10 7 में दिखा दे कितने है. आओ 1
कितने है रे? एक जगह पे कितने है? चलो गाइस 8 और 2 10 ये देखो गाइस अपने अपन ने भी लाए तो हाँ गाइस यानी कि इस वाले पर में पूरे 35 बाम थे गाइस 35 15 दूसरे को गोल निकाली हमने और ये 10 बाम बड़ी बाम गाइस बड़ी बाम गाइस और गाइस ले जाने वाले को कितनी खुशी होगी और हमें कितना दुख हो रहा है। क्या करेंगे और ये फाइनल गाइस ये गए फाइनल 10 नंबर की सब्सक्राइब ठोको इस वाले मोमेंट के लिए ठोको गाइस सब्सक्राइब। मैंने आपको मेरे सिंपैथी पे कभी नहीं बोला सब्सक्राइब करो। हाँ गई ये देखो यहाँ पर 11 नंबर और दो है बैक टू बैक 3 बाम गए बैक टू बैक 3 बार और दो उन्होंने सोचा ये इधर जाले खत्म हो गए छोड़ दिया होगा तो ये इधर ऐसे ही 3 बाम एक साथ 3 बाम गए और ये 11 नंबर की गई 11 नंबर की गई भद्दा गाइस भद्दा चलो 12 नंबर आएगी नहीं आएगी देखेंगे गाइस बात चिलापी आ गई चिलापी चिलापी आ गई है क्या खत्म गई जी शिक्षा दिया हमारे जाले जाला तो था एक नंबर गाइस लेकिन क्या बोले बाम ले गए पूरे इसकी वजह से रह गया जाला फ्लॉप। गाइस आपको ये हमारी छोटी सी फिशिंग वीडियो और हमारी सैड स्टोरी कैसी लगी कमेंट में ज़रूर बताओ यार। हाँ गाइस अगर आपको अच्छा लगा हो तो लाइक करो, चैनल पर नहीं तो सब्सक्राइब भी करो, सपोर्ट करो यार। हाँ गाइस देखो फिशिंग के लिए बाहर जाते हैं तो ऐसा होता है इसलिए सपोर्ट करो यार। चलो मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। थैंक्स फॉर वॉचिंग गाइस, टाटा बाय बाय।